मागे उसासे सुन्या काळजाचे विरले सारे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींचं नेतृत्व आज आपण सर्वजण पाहताय की खऱ्या अर्थाने आरक्षण असताना जर जे बळ दिलं असेल तर ते अजितदादांनी आमच्यासारख्यांना दिलेलं आहे. आणि एक अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचं काम करत असताना आम्हाला एक मोठा आधार दादांचा होता, जणू काही आमचा भाऊ आमच्या सोबत आहे अशी भावना या ठिकाणी आमची होती.